श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतीवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादि सिद्धा जगद्गुरु. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजत तोची स्वयंभू आदित्य तेजवर्णिलेन जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंद कळ्या समान. शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे ते हरी. हेममये भूषणे साजिरी कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण चेती प्रेमळ भक्तीची खूण. उदरी त्रिवळी शोभयामान त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती. की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पे. जाणू पर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजती. कर कमलांची आकृती रक्त पंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर. गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर विद्युलते समतेज अपार. कर्दळी स्तंभा परी सुंदर उभय जंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती. जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य. जाते कमला करे चुरित संध्या रागा समान रक्त. तळवे योग्ये चिन्हे मंडित वर्णित वेद शीनले. 14 विद्या 64 कला जाते वर्णित थकला सकळा. ऐशा त्या परम मंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कवीश्वर. लिहून शकले महिमावर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता. जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमूतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार. एकदंत फरशधर अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर. रिद्धी सिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू. मंगल कार्या करिता स्मरण विघ्ने जाती निरोसन.
भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळे पा. सकल कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नामस्मरणा. ज्यांच्यावर प्रसादे नाना, ग्रंथ रचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे हो हे. जिचावर प्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येता हाता, ती ब्रह्मसुता नमियली. मूढमती ती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन, ग्रंथ रचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक. जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याची या कृपे करुण, सदिच्छा लाधे दिव्य ज्ञान. तेनेच जगी मानवपण, ईतसे की निश्चये. देवी असता माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांची नमस्कार, वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ. ती पुरविनार दयाळ, सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदना ते सोशिले. कौतुके करुणी वाढविले, रक्षिले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन, शरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवतांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रय नमियला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित, विद्युलते समान. कामधेनू असुनी जवळी, हाती धरली असे झोळी. जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जातो जो. त्या परब्रह्मासी नमन, करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, हो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप. पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावरती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिता. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानती वेदवचने. दिवसेंदिवस होम हवणे, कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय, भरतखंड जाहले. नाना विद्या कला असता लागी, गेल्या सकळा एक भोगेच्छा बळावल्या. तेने सुटला परमार्थ, अधर्म संस्थापकारणे. युगायुगी अवतार घेणी, नाना विध वेश नटने.
जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतवादी मातले, आर्य धर्मा विरुद्ध. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या मुळी. कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी. आपुला विख्यात महिमाजनी, गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर. परी आत्मसार्थक करावया साचार, मीन तेथे झाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध अपुले महिमाण. अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपिली कमणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी. किव्या खंदोत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळला जानुनी लढीवाळ. पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतीवर्या. करता आणि करविता, तुझी एक स्वामीनाथा. माझी आठाई वार्ता, मी पणाची नसेची. ऐसी ऐकुण्या स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती, वरद हस्ते करोणिया. उदीन पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ. पाहुणी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोणी अभयवाणी, संतोष झाला माझी आमणी. यशस्वी होणी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती हो. आता नामो साधु वृंद, ज्यांची नाही भेदाभेद. ते स्वात्मसुखी आनंदमय, सदोदित राहती. मगन मी लेखवीश्वर, जे शब्द सृष्टीचे ईश्वर. ज्याची कर्तव्य सर्वत्र, प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी, नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावंतस, नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्य रचना विशेष, प्रिय जगी चाहली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथ रचना पाहोन. ज्ञातीही डोलविती मान, तयांचे चरण नमियले. ईश्वर चरणी जडले चित्त, ऐसे तुकारामदिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित, वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करोणी. आपण हृदयस्थ राहुणी, ग्रंथरचना करवावी. आता करू नमन, जे का श्रोते विलक्षण. महाज्ञानी आणि विद्वान, श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोत समाज थोर.
मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करती तयांचा. संस्कृताचा नसे गंध मराठीहीन ये शुद्ध. नाही पडलो शास्त्र छंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जानोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पाहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडोनी चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया माणसूज्ञाही अवमान नाय काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोण. सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा टाकोणी बुद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमी. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अनमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्त्र कर. दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पद कल्लार विष्णू कवी होणी भ्रमर. ज्ञान मधुस्तव साचार रुची तेथे घालतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो. इति पहिला अध्याय समाप्त. श्री स्वामीराज अर्पणास्तु. श्री स्वामी समर्थ.